संत चालले पंढरी मुखी रामकृष्ण हरी, ध्वजा पताका अंबरी, विठू राहे हृदयांतरी. संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. यावेळी शेकडो मैल दूरवरून आलेल्या गजानन महाराजांच्या पालखीचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन होतानाचं हे सुंदर दृश्य खास झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी. हे दृश्य ड्रोन कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे भरत छेडा यांनी.